Xin chào. येस आणि सामन्याला मात्र इथे सुरुवात होते. पहिल्याच चेंडूवर मात्र खूप चांगला पवित्रा घेतलाय षटकाराने सुरुवात. येस आणि पुन्हा एकदा जुगल गोलंदाजी मार्कवरती आहे. अराउंड द विकेट न येतील. पहिला चेंडू षटकार लागवल्यानंतर मात्र या वेळेला मात्र हा असेल चेंडू व्हाईट बॉल आउटसाइड ऑफ स्टिक. थोडासा अवे फ्रॉम द बॉडी चेंडू फेकला होता परंतु लाईन खराब असल्याकारणानं हा व्हाईट बॉल असेल. धावसंख्या पोहोचते ती 7 वर. ओहो, खोलवर टप्प्याचा चेंडू परंतु लाईन थोडीशी खराब आहे. टप्पा चांगला होता परंतु लाईन खराब असल्या कारणानं पंच आमचे पुन्हा एकदा आमच्याकडे इशारा करत आहेत की असेल पुन्हा एकदा व्हाईट बॉल व्हाईट न. पुन्हा एकदा मी म्हणेन थोडीशी का होईना परंतु धावसंख्येला थोडासा आकार येतोय. धावसंख्या पोहोचते ती 8 वर. पुन्हा एकदा गोलंदाज तयार या वेळेला मात्र अक्रॉस द लाईन चेंडू मात्र नक्कीच पुन्हा एकदा गतीनं बीट झालाय. या वेळेला देखील खूप चांगला स्ट्रोक डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. डीप कव्हर्स मध्ये क्षेत्ररक्षक येतील. जोपर्यंत चेंडूवर पोहोचतील तोपर्यंत या धावा मिळतील 2 आणि या 2 धावांसंगाची एकूण धावसंख्या पोहोचते ती दुहेरी अंकात डबल डिजिट मध्ये 10 पोहोचते. षटकाने सुरुवात झाली होती. अजिंक्य तांडेल अज्जू यांचं आगमन होतं या व्यासपीठावर वावडा ग्रुप संघाचे. मी म्हणेन नेहमीच खूप चांगली कामगिरी त्यांची राहिली आहे. या वेळेला मात्र इनसाइड आउट
येस आणि विशाल मडवे आणि डीजे बलो आज ही एवन जोडी आपल्याला पाहायला मिळेल. संगीत माध्यम हे खूप चांगलं राहिलं आहे प्रत्येक प्रेक्षकाला मंत्रमुग्ध करण्यासाठी. आय पी एलची सुरुवात झाली आणि क्रिकेटसोबत म्युझिकला जोडलं गेलं आणि फ्युजन ज्याला म्हटलं जातं क्रिकेट अँड म्युझिक हे फ्युजन लॉन्च केलं गेलं आणि त्यानंतर मात्र क्रिकेटला खूप चांगलं ग्लॅमर आलं आहे. यावेळेला मात्र गोलंदाज मात्र मी म्हणेन थोडीशी कमबॅक केले कारण पहिला चेंडूवर षटकार आला होता त्यानंतर मात्र कोणत्या प्रकारचा स्कोप कोणत्या प्रकारचं मार्जिन दिलं नाही आहे. दोन अवांतर चेंडू जरूर फेकले असतील परंतु एक षटकार वगळता या षटकामध्ये फारशा धावा आल्या नाही आहेत. या वेळेला मात्र चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉल असेल प्लस वन या धावा मिळतील. दोन या दोन धावणसंघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 14. पहिल्या षटकामध्ये मागच्या सामन्यामध्ये जर का विचार केला तर ॲव्हरेज आपल्याला 20 ते 22 धावा आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि त्यामुळेच की काय कुठेतरी 4 षटकानंतर 75 आणि 80 अगदी मी म्हणेन या स्पर्धेमधील आज उच्चांक पाहायला मिळाला. 90 धावांचा उच्चांक या स्पर्धेमध्ये राहिलाय. पहिल्या सामन्यामध्ये देखील 70 धावांचा उच्चांक होता. नवीन गोलंदाज मागच्या मॅचचा हिरो भवनेश ऑन द बॉलिंग मार्कर ओवर द विकेट फ्लाईट दिली चेंडूला गती कमी केली आहे परंतु डीपमध्ये प्रोटेक्शन नसल्या कारणानं मात्र स्वीपर कव्हरमधनं क्षेत्ररक्षक जोपर्यंत बॅकवर्ड पॉईंटकडे येईल तोपर्यंत मात्र या धावा मिळतील दोन. या दोन धावणसंघाची एकूण धावसंख्या पोहोचते ती 16. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या 14. दुसऱ्या षटकामध्ये धावा येत आहेत पहिल्या चेंडूवर फक्त 2. या दोन धावणं मात्र मी म्हणेन सिद्धू ज्यानं मागच्या सामन्यामध्ये खूप चांगला खेळ साकारला होता आणि 26 धावांची त्याची पूरक खेळी आणि त्या पूरक खेळीच्या जोरावर त्यानं मात्र मॅन ऑफ द मॅचचं पारितोषिक पटकावलं होतं. मॅन ऑफ द मॅच ठरलेला तो फलंदाज समोर मॅन ऑफ द मॅच ठरलेला गोलंदाज अगदीच मी म्हणेन दोन्हीही हाय स्किलसेट आणि हाय कॅलिबर असलेले हे खेळाडू एकमेकांसोबत आपल्याला झुंज देताना पाहायला मिळतील. एकाकडे आहे बोटांवरची जादू एकाकडे आहे मनगडामधील ताकद कोण सरस ठरेल येणारे चेंडू ठरवतील. पुन्हा एकदा तयार बॅकफूटवरनं पुन्हा एकदा थोडासा हलकासा टप्पा बदलला होता. पुन्हा एकदा त्यानं फलंदाजानं देखील स्टान्स आपला बदलला होता. मी म्हणेन दुविधा परिस्थितीमध्ये सापडलाय आणि यावेळेला मात्र गोलंदाजाचा अँटिसिपेशन खूप चांगला आपल्याला पाहायला मिळते. नाव आहे भवनेश तयार ओवर द विकेटनं. आता मात्र स्टेप आउट झाला अक्रॉस द लाईन ड्रॅग केला या चेंडूला डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगचं क्षेत्र खुलं होतं त्या खुल्या क्षेत्रामध्ये सरळ सीमारेषा पार हा पहिला षटकार सिद्धू कुंभार याच्या बॅटमधनं. या वेळेला मात्र लोल फुटोस या चेंडूला हलक्या आता फक्त मी म्हणेन हॉरिझॉन्टल पुश केलाय. पुश केलेला हा चेंडू धाव मिळाली फक्त एक दुसऱ्या धावेचा प्रयत्न होते डायरेक्ट हिट करण्याची संधी आहे आणि इथे हाऊ इज दॅट इज दी अपील आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसरी ही धाव पूर्ण चौथ्या धावाचा प्रयत्न होईल का नाही आणि थ्री मोर ॲडेड इन द टोटल धावसंख्या पोहोचते 25 वर 25. भवनेश तयार सूर्यासाठी या चेंडूला मात्र सरळ सोडून दिलाय. दिशा खराब आहे पंच आमच्याकडे इशारा करतायत. पुन्हा एकदा नियम क्रमांक 22 झालेलं उल्लंघन हा असेल व्हाईट बॉल. वन मोर ॲडेड इन द एक्स्ट्राज एक्स्ट्राज पोहोचते तब्बल 7 वर. वन मोर ॲडेड इन द टोटल आणि एकूण धावसंख्या पाहायला मिळते ती 26 वर. या वेळेला मात्र चेंडू जोरखास मारायचा होता बॅटचा
एज लागतो, चेंडू जातो डीप मिड विकेटमध्ये, क्षेत्ररक्षक खूप चांगला, क्षेत्ररक्षण खूप चांगलं, स्ट्रॉंग फोरआर्म्स आपल्याला पाहायला मिळतात त्या क्षेत्ररक्षकाकडनं. छपल चतुर चाणाक्ष अतिशय हुशार. दिस इज द एंड ऑफ द सेकंड ओव्हर. दोन षटकांचा खेळ इथे संपतोय. दोन षटकांच्या अखेरीस या पहिल्या इनिंगमध्ये धावा येत आहेत त्या तब्बल 27. मास्टर हे गीत आपण ऐकताय, आई मी येतय ग येतय ग कारले डोंगराला. आमच्या कराव्या गावचे सुपुत्र दीपक मडवी आणि सोनाली भोईर यांची फ्युजन ही संकल्पना, त्यांनी संगीतमय केलंय, गायलंय आणि या पंचक्रोशीमध्ये जबरदस्त वाजतय गाजतय हे गाणं. अर्थातच दीपक मडवी यांना देखील आपण धन्यवाद देऊया. त्यांच्या माध्यमातनं निर्मित करण्यात आलेली ही रचना अतिशय सुमधुर असं हे संगीत आपण ऐकलं. आणि क्रिकेट आणि संगीत हे खूप चांगलं संगम राहिलंय, फ्युजन राहिलंय. क्रिकेटला संगीताशी जोडलं गेलं आणि त्यानंतर मात्र क्रिकेटची मजा. क्रिकेट इज द गेम ऑफ एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट पॅकेज नाव आहे सूर्या मॅन फ्रॉम शिरवणे. याच्या बॅटमध्ये येतो हा षटकार. अनिला पाटा गो झलद वाटायला, मांडीला जाता गो चौल गलायला, अनिला पाटा गो झलद वाटायला. अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला. येस आणि मागचा चेंडू फ्री हिट त्यावर आलेला षटकार. यानंतर मागचा चेंडू मला तर नो बॉल होता, ही फ्री हिटचा चेंडू असेल. बैठक स्ट्रोक पुन्हा एकदा अक्रॉस द लाईन, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. या वेळेला मात्र कुठल्याही प्रकारची चूक न करता तिथला क्षेत्ररक्षक चेंडूची लाईन रीड करतोय, ग्रीप करतोय, चेंडू फेक करेल नॉट स्ट्रायकर एंडवर. फ्री हिटच्या चेंडूवर मात्र सिद्धू कुंभार हा होतोय बाद. आणि या स्पर्धेमधील फ्री हिटच्या चेंडूवर बाद झालेला हा फलंदाज ठरतोय पहिला. आणि या वेळेला मात्र मी म्हणेन दुसरा फलंदाज परततोय शिरवणे संघाच्या वतीनं, तंबूच्या आश्रयाला जातो. आणि बात है, व्हाट अ मैग्निफिसेंट बैटिंग परफॉर्मन्स. या वेळेला मात्र कलात्मकता दाखवली आहे, इम्प्रोवाइजेशन आपल्याला पाहायला मिळालं. आणि हा पुन्हा एकदा षटकार येतोय. बादशाह विराट कोहली याची आठवण करून देणारा हा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. फक्त फ्लिक, ओहो कमबॅक. पंचांकडनं थोडीशी अपील, परंतु रबर बॉलची ही स्पर्धा. ह्या वेळेला मात्र चेंडू अंगाचा वेध घेतोय, डॉट बॉलची सांगता होईल. मेहबूब ज्याच्याकडे देखील खूप चांगली फलंदाजी आहे, परफॉर्मन्स मात्र दाखवावा लागेल, कारण मागच्या सामन्यामध्ये 71 धावा काढल्या गेल्या होत्या त्या शिरवणे संघाच्या वतीनं. आणि या वेळेला मात्र दोन्ही संघ प्रतिस्पर्धी एका संघावर मात करून पुढच्या फेरीमधील आपला खेळ साकारत असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
भेंडकल संघ नाणेफेक जिंकल्यानंतर त्यांनी शतरक्षण स्वीकारलं. 3 षटकांचा हा खेळ, तिसऱ्या षटकाच्या अखेरीस आपण पोहोचतोय. पहिलं षटक जुगल यानं फेकलं, धावा दिल्या फक्त 14. दुसरं षटक भवनेश यानं फेकलं, धावा दिल्या फक्त 13. तिसरं षटक हितेन भोईर. या वेळेला चेंडू हवेमध्ये, शतरक्षक पोहोचेल का? डीप मिड विकेट मध्ये शतरक्षक येतो. चेंडूवरची नजर त्यांना टिचून ठेवली होती आणि इथे हा चेंडू मात्र नक्कीच खूप चांगल्या प्रकारे ग्रीप करतो आणि फलंदाज ओ शेठ. खूप गाणं हे गाजतंय सध्याच्या मोसमामध्ये जर का बघितलं गेलं. या वेळेला मात्र मेहबूब याच्या बॅटमधनं हा तडाखा, चेंडू हवेमध्ये, स्ट्रेट लॉंगांमध्ये शतरक्षक पोहोचतोय. परंतु डीप एक्स्ट्रा कवर्समध्ये शतरक्षक चेंडूपर्यंत मात्र झेप घेत होता. दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये थोडंसं मिसकम्युनिकेशन आपल्याला पाहायला मिळालं. मोबदल्यात मात्र धावा मिळत आहेत. या दोन आणि या दोन धावणा संघाची एकूण धावसंख्या पोहोचते ती 45 वर 15 18 चेंडू आणि जिंकण्यासाठी 46 धावा असं टार्गेट इथे मात्र सेट केलंय. धन्यवाद विशाल मडवी आणि डीजे बलो यांच्या माध्यमातून हे संगीत सादरीकरण आपण पाहता. जे गाणं आपण ऐकलं ओ शेठ, उमेश गवली यांनी गायलेलं या सध्याच्या मोसमामध्ये जबरदस्त गाजतंय वाजतंय हे संपूर्ण महाराष्ट्रभर. हे गाणं प्रत्येक इव्हेंटमध्ये वाजताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि हेच गाणं मात्र या स्पर्धेमध्ये खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा निर्माण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. सामन्यामध्ये जर का ऊर्जा निर्माण करायची असेल तर या दोन्ही फलंदाजांना मात्र मी म्हणेन खूप चांगली फलंदाजी साकारावीच लागेल. एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय मागच्या मॅचचा हिरो भवनेश आणि त्याच्या सोबत जुगल कॅप्टन ऑफ भेंडकल आणि त्याच्या समवेत भवनेश आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट अँड राईट अँड असं जबरदस्त एक्सप्लोजिव्ह बॅटिंग ओपनिंग पेअर आपल्याला पाहायला मिळाली. मागच्या सामन्यामध्ये देखील खूप चांगली फलंदाजी, खूप चांगली पार्टनरशिप त्यांच्या माध्यमातून झाली. अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, रनिंग बिटवीन द विकेट्स खूप चांगली आहे, एकमेकांना खूप चांगलं कॉम्प्लिमेंट करतात. म्हणूनच की काय भेंडकल संघ जवळजवळ 35 ते 40 किलोमीटर अंतर इथे मात्र प्रवास करून या मैदानावर खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय. मगाशी योगेश दादा, आम्ही भवनेश ज्यांना मॅन ऑफ द मॅचचं पारितोषिक पटकावलं त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. त्याच्या भावना, त्याचा एक्सपिरियन्स या स्पर्धेबद्दल त्याने सांगितलं की या मैदानावर खेळ करताना खूप मजा येते.
या मैदानावर पुन्हा एकदा नजर फिरवूया. आम्ही कॅमेरामॅनला विनंती करतोय, एक संपूर्ण मैदानावर एक व्ह्यू द्या. या संपूर्ण मैदानाभोवती या असलेली हिरवल, हे संपूर्ण श्रेय या कराव्या गावातील जे क्रिकेट प्रेमी आहेत त्या क्रिकेट प्रेमींना जाईल. अर्थातच त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर का बघितलं गेलं तर जे जे खेळाडू नेहमीच क्रिकेटला सपोर्ट करत असतात, स्पर्धा भरवण्यामध्ये ज्यांचं खूप चांगलं योगदान असतं, त्या प्रत्येक चेहऱ्याला, त्या प्रत्येक घटकाला मात्र याचं क्रेडिट दिलं जातं. ही विशेष सूचना, ही विशेष अनाऊन्समेंट आणि ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत जरूर थ्रू आउट दिस टूर्नामेंट आम्ही पोहोचवू. तत्पूर्वी दुसऱ्या इनिंगला इथं सुरुवात होतं. पहिला गोलंदाज गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. मिस्टर रोहित पाटील ऑन द बॉलिंग मार्क, ज्याच्याकडे आहे खूप चांगली कल्पकता, बोटांवरची त्याची जादू, आणि त्याला मात्र इथे फलंदाज जुगल याला मात्र बांधून ठेवावंच लागेल. पहिल्या चेंडूवर आक्रमक पवित्रा संधी निर्माण करून दिली. चित्त्याच्या चपलाईनं चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. वय वर्ष अवघ्या 13 ते 14 मला वाटतं या क्षेत्ररक्षकाचं असताना मी म्हणेन चेंडूवर पोहोचण्याचा त्याचा प्रयत्न, कमिटमेंट खूप चांगली होती. पोहोचला नाही आणि तितकीशी साथ मात्र मिळते ती पुन्हा एकदा स्वतः कॅप्टन आणि यष्टीरक्षकडनं सूर्या आणि त्याचे टीममेट्स शिरवणे, किरण इलेव्हन शिरवणे या नावानं हा खेळ करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. यस, आणि यानंतर मात्र ग्रामीणच्या पुलला सुरुवात होईल. पहिली मॅच आपल्या समोर रंगेल सतीश स्मृती गावठाण आणि त्यांच्या विरोधात गावदिवे ऐरोली. ऐरोली कोलीवाडा दोन्ही कॅप्टन्स, माझा आवाज जर का तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मात्र आपण नाणेफेकीसाठी क्विक यायचं आहे. ओहो, क्या बात आहे, पहा काय कनेक्शन आहे, काय टायमिंग आहे, काय ताकद आहे. फटका सजवला आहे, या फटक्यावर मात्र येत आहे 6 धावा. इट्स अ बिग हिट. इथे फलंदाज जन्मा डीजे, आमच्या डीजे मास्टर फॉर्म मध्ये आहेत आणि फॉर्म मध्ये आहे मिस्टर जुगल कॅप्टन हु सपोज टू लीड फ्रॉम द फ्रंट अँड ही इज लीडिंग फ्रॉम द फ्रंट. मागच्या चेंडूवर त्याच्या बॅटमधनं आला आहे एक कॉन्फिडन्स भरलेला स्ट्रोक. ही इज हॅव्हिंग गुड पोटेन्शियल, गुड कॅलिबर आणि हाय. आणि इथे मात्र मोठमोठे फटके मारण्यामध्ये माहिर असलेला फलंदाज इथे स्ट्रायकर एंडवर आहे, समोर आहे रोहित पाटील. आता मात्र ओव्हर द विकेट, ओव्हर द विकेट ना आल्यानंतर चेंडूवर सरळ भिरकावून दिलाय. पुन्हा एकदा ऑर्थोडॉक्स लॉंगांच्या वरनं बॅक टू बॅक दुसरा षटकार. तीन चेंडू आतापर्यंत झालेत आणि महागडी गोलंदाजी, एकूण धावसंख्या पोहोचती ती तब्बल 15 वर. ओव्हर द विकेट न पुन्हा एकदा येतोय रोहित पाटील, समोरे जुगल. जुगल घरत इथे मात्र पहा तुमच्याकडे ताकद आहे जरूर. थोडंसं लक्ष केंद्रित करू इच्छितो भेंडकल संघ. ताकद जरी असेल तरी देखील मेंदूचा वापर मैदानावर झाला पाहिजे. आणि मागच्या दोन चेंडूवर रोनक आपण पाहिलं असेल, दोन षटकार ताकदीच्या जोरावर आपण पाहिले, एक टुवर्ड्स लॉंग ऑन रिजन आणि एक टुवर्ड्स ऑर्थोडॉक्स लॉंग ऑफ रिजन. या वेळेला चेंडूची हाईट हा फॅक्टर राहिला आणि ती फॅक्टर ओळखून रिकग्नाइज केला आणि फटका सजवला, फक्त स्टेअर केला, चेंडूला फक्त ढकलून दिला चौकारासाठी. बॅकफूटवरनं पुन्हा एकदा थोडासा पुन्हा एकदा मागे गेला होता, पुन्हा एकदा पुढे आला, स्टेप आउट केलं. ह्या वेळेला मात्र हलक्यानं पंच केलेला हा चेंडू लॉंग ऑनमध्ये प्रोटेक्शनमध्ये झाल्यानंतर मात्र एक धाव मिळाली एका धावण संघाची. एकूण धावसंख्या पोहोचते ती 20 वर. हे अंडरस्टँडिंगचं क्रिकेट आहे. यानंतर मी पुन्हा एकदा अनाऊन्स करू इच्छितो, ऐरोली कोलीवाडा संघाचा कॅप्टन आणि सतीश स्मृती गावठाण संघाचा कॅप्टन आपण नाणेफेकीसाठी क्विक यायचंय प्लीज. आणि पहिल्यांदाच आता मात्र प्रतिमा घेतोय तो भवनेश.
ज्याच्याकडे आहे खूप चांगलं टायमिंग, ज्याच्याकडे आहे ताकद, मैदानाच्या मी म्हणेन संपूर्ण या वर्तुळावरती फटके सजवण्याची ताकद त्याच्याकडे आहे. यावेळेला ताकदीचा वापर केला आहे आणि ताकदीच्या जोरावर यावेळेला मात्र फटका सजवलाय. सरळ जाते लॉंग ऑफच्या वरनं, हा येईल षटकार. विशाल जी, डीजे बोलो, आपल्या गावात आहे का असा कोणी शेठ? आहे का? आहे ना, नमेश शेठ आहे ना. होईल होईल. आमच्या शुभेच्छा आहेत कारण ज्यांनी खूप चांगला प्रयत्न केला या स्पर्धेला एक चांगला आकार देण्याचा. यावेळेला चेंडू हवेमध्ये, सूर्या जाईल का, पोहोचेल का, नाही. चेंडू मात्र लँड होतोय नोमॅन्स रिजनमध्ये आणि धाव मिळाली फक्त एक आणि एका. धावण संघाची एकूण धावसंख्या पोहोचते ती 27 वर. आज या स्पर्धेशी मात्र आमचे मित्र आणि रायगड क्रिकेट समालोचन कमिटीचे नवी मुंबईचे संपर्क प्रमुख म्हणून ज्यांची खूप चांगली ओळख आहे नवी मुंबई परिसरामध्ये, अर्थातच नेरूळ गावचे सुपुत्र हर्षदजी मडवी, मी विनंती करेन आपण माझा आवाज जर का तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर या आपण व्यासपीठावर आणि मात्र प्लीज कम अँड जॉईन विथ अस. यावेळेला मात्र पहा, मगाशी उल्लेख झाला इमाम उल हकचा. या इमाम उल हकची बॅटिंग जर का तुम्ही पाहिली असेल युट्यूबवर पुन्हा एकदा जा. अगदी त्याच स्टाईलनं त्यानं पाकिस्तान सुपर लीग अक्षरशः गाजवली, त्याच पद्धतीनं खेळ साकारतोय भवनेश. व्हॉट अ बॅटिंग परफॉर्मन्स. आणि सामना मात्र इथे मी म्हणेन एक हाती झुकला गेलाय तो भेंडकल संघाकडे. यानंतरची अनाउन्समेंट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. दोन्ही कॅप्टन्स आपण या क्विक नाणेफेकीसाठी. ओहो, क्या बात है, इट्स अ मॅग्निफिसेंट ट्रिमेंडस अट्रॅक्टिव्ह चार्मिंग ब्युटिफुल, इट्स अ ग्लोरियस बॅटिंग परफॉर्मन्स बाय मिस्टर भवनेश ठाकूर. चला गावठाण संघ आपला कॅप्टन ओहो, क्या बात है. आम्ही आमच्या टेक्निकल टीमला थोडीशी विनंती करू, हे चार सलग षटकार जे बॅटमधनं आलेत ना, ते चार सलग षटकार एकदा व्हायरल होऊ दे. कारण चारही फटक्यामध्ये आपल्याला ताकद, नजाकत आणि त्याच्याकडे असलेलं इम्प्रोवायझेशन पाहायला मिळालं. अगदी मी म्हणेन परिपक्व असा हा खेळाडू आणि परिपक्व अशी ही खेळी आपल्याला पाहायला मिळते. चार फटक्यामध्ये त्याच्याकडे असलेलं कौशल्य त्यानं दाखवलं, त्याच्याकडे असलेलं स्किल, त्याच्याकडे असलेलं पोटेन्शियल, त्याच्याकडे असलेले कॅलिबर त्यानं दाखवलंय. सादर करतोय मी म्हणेन काय फलंदाजी साकारतोय पहा. यावेळेला बॅटचा एज बिहाइंड द स्टिक्स डॉट बॉल. चार सलग षटकार ठोकल्यानंतर मात्र सामन्यामध्ये जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त एका धावीची गरज आहे. जस्ट वन टू विन द गेम लेफ्ट इज अ गेम ऑफ फॉर्मॅलिटी. फक्त आणि फक्त औपचारिकता बाकी आहे.
या वेळेला मात्र ताकद गॅप साधले, षटकार आणि धोनी स्टाईलनं फटका मात्र सजवला आणि मॅच मात्र इथं फिनिश केली आहे. भेंडकर संघ पुन्हा एकदा मेनी कॉंग्रॅच्युलेशन. किरण इलेव्हन शिरवणे संघ, हार्ड लक, बॅड लक आणि गुड लक फॉर द नेक्स्ट गेम.